फुडें दोग जाण भुरगे गाडी नाचयताले म्हाज्या फुडल्या गाडये फुडें येयले ताका वचपा हांवें गाडी लेफ्टाक मारली ती गाडी घुली मागीर आणि कोणाक काय जावं ना कोणाक गावना कोणूच रावंक ना हांव गाडी उलटेल राहिलो भाई ते ती गाडीन वयतले आणि ब्रेक मारले पळय गाडी फुल गाडी घुली हांव लायव्ह पळयलें त्याची गाडी आणि किती कोणाक आणि कोणाक काय जावंक ना त्याची गाडी वचून तो पलटी जावन मागीर तोच भायर येयलो त्याच्या गाडी किती माल लागला ते गाडी बी मार लागला आणि काय नाही काय ना सगळे मेजर हा फकत गाडी डॅमेज ऐसा आ रहा था स्पीड आ रहा था आगे वाला स्कूटी जा रहा था आगे उधर गाय आ रहा था ना एकदम ब्रेक मार दिया ब्रेक मार के स्पीड में था अभी थोड़ा स्पीड में करके उसको बचा दिया ये इसने ऐसा ब्रेक मारा ना अचानक घूम गया